नमस्कार मित्रांनो, भावी शिक्षक आणि शिक्षिकेंना टिप्स फॉर टीईडीमध्ये मी अक्षवरकर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पवित्र पोर्टल शिक्षक भरती, बिंदू नामवली, संच मान्यता, रोस्टर तपासणी, मग पवित्र पोर्टल रजिस्ट्रेशन कधी चालू होणार आहे, पवित्र पोर्टल चालू कधी होणार आहे, शिक्षक भरती कधी होणार आहे या संदर्भात आपण काहीही बोलणार नाही आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण दोन वेगळ्या मुद्द्यांवर बोलणार आहोत. तर आता या मुद्द्यावर बोलण्याची आवश्यकता का भासली, अगोदर ते दोन मुद्दे कोणते आहेत ते सांगतो. आपली महा TET 2023 हा एक मुद्दा, आणि त्यानंतरचा दुसरा मुद्दा की शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी झालेली आहे, मग त्याचा मार्क मेमो आपण डाउनलोड करून घेतलेला नाही आहे, मग त्याच्या संदर्भात काहीतरी गैरसमज निर्माण झालेला आहे, या दोन गोष्टी संदर्भात बोलणार आहोत. तर पहिला जो काही मुद्दा आहे महा TET 2023, आता 2021 महा TET म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षा झाली होती, 2021 नंतर अद्याप ही शिक्षक पात्रता परीक्षा झालेली नाही आहे. दरवर्षी शिक्षक पात्रता परीक्षा घेणे गरजेचे आहे, पण ते 2021 नंतर घेतली नाही आहे. 2021 रिझल्ट यायला आता मागच्या 2 महिन्यामध्ये आपल्याला त्याचे प्रमाणपत्र भेटले. 2021 TET झाल्यानंतर तब्बल 2-1 महिन्यानंतर पहिली आन्सर की आली, त्याच्यानंतर फायनल आन्सर की यायला 5-6 महिने लागले, रिझल्ट यायला 1 वर्ष लागला. मग त्यानंतर एक स्क्रीनशॉट 2-4 दिवसापासून खूप व्हायरल होत आहे सगळ्या टेलिग्राम ग्रुपवर, व्हॉट्सअपवर, मग जे काही सोशल मीडिया आहे त्या सगळीकडे फिरत आहे. इग्नोर केली पण सर्वजण फिरून तेच व्हायरल करत आहेत, आणि त्यातल्या त्यात कहर म्हणून स्टेटसला सुद्धा ठेवत आहेत, व्हॉट्सअप स्टेटसला सुद्धा ते स्क्रीनशॉट ठेवत आहेत. तुम्हाला हे स्क्रीनशॉट इथं दिसत असेल. त्याच्यामध्ये काय लिहिलेलं आहे की शिक्षक पात्रता परीक्षा महा TET परीक्षा ही अनाऊन्स झालेली आहे, आणि महा TET परीक्षा ही 2023 म्हणजे पुढल्या महिन्यापासून त्याचे फॉर्म चालू होणार आहेत. फॉर्म कधीपासून चालू होणार आहेत, तर 7 सप्टेंबर ते 28 सप्टेंबरला फॉर्म भरण्याची तारीख संपणार आहे. त्यानंतर ऍडमिट कार्ड कधी येणार आहे त्याची तारीख सुद्धा दिलेली आहे, म्हणजे आपले हॉल तिकीट हे 2 ऑक्टोबरला येणार आहे. त्यानंतर एक्झाम डेट सुद्धा दिलेली आहे, आश्चर्याची गोष्ट आहे. एक्झाम डेट कधी दिलेली आहे, 31 ऑक्टोबर. त्यानंतर आन्सर की कधी येणार आहे ते सुद्धा ते दिलेलं आहे, 1st week of November 2023, म्हणजे नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये येणार आहे. अहो, आपल्याकडे मोबाईल आहे, इंटरनेट आहे, तंत्रज्ञान आहे, तरीसुद्धा आपण अशा फेक गोष्टीवर कसा काय विश्वास ठेवतो तेच कळत नाही आहे. मोबाईल आहे, इंटरनेट आहे, डोकं आहे, सरळ आपण ऑफिशियल जी काही वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर जाऊन चेक करत नाही. वेबसाईट काय आहे, MahaTET.in. गुगलवर गेलं, MahaTET.in टाकलं की जी ओरिजिनल वेबसाईट आहे ती ते त्याच्यावर आपल्याला क्लिअर स्पष्ट होतं. आता ही जे काय स्क्रीनशॉट व्हायरल होत आहे ती वेगळ्या वेबसाईटवरून आलेलं आहे, अशा वेबसाईट कुणीही बनवू शकतं, त्याच्यावर काहीही माहिती देऊ शकतं, ही सरळ फेक माहिती आहे. अद्याप ही महाराष्ट्र राज्यातली शिक्षक पात्रता परीक्षा जाहीर झालेली नाही आहे. आता ही परीक्षा कधी करणार आहेत यावर आणखी निर्णय झालेला नाही आहे, पण ही परीक्षा सप्टेंबर महिना किंवा ऑक्टोबर महिन्यामध्ये होणार नाही आहे, हे सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवा. पण शिक्षक पात्रता परीक्षा होणार आहे, पण ती कधी होणार आहे याची आणखीन तारीख दिलेली नाही आहे. जो काही स्क्रीनशॉट फिरत आहे की परीक्षा अनाऊन झाली, तसं काही झालेलं नाही, तसं झालं तर मी सांगेल. आणि दुसरी गोष्ट की ज्यांनी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीचे मार्क आहेत ते डाउनलोड करून घेतलेलं नाही आहे, ते मार्क डाउनलोड करून घेण्यासाठी, आपल्या नावाचं डाउनलोड करून घेण्यासाठी त्यांनी मुदत दिली होती, त्या मुदतीमध्ये आपण डाउनलोड करून घेतलेलं नाही आहे, ही आपली वैयक्तिक स्वतःची चूक आहे, ती मान्य करा. त्यांनी तुम्हाला इतका वेळ दिला, इतके दिवस दिले, त्यांनी प्रत्येकजण सांगत होते की इतकी तारीख आहे, ह्या तारखेपर्यंत डाउनलोड करा, तुम्ही केले नाही आहेत. आता बऱ्याच जणांनी केले नाहीत, काय होईल, आता करता येईल, मग करता येईल, केले नाही आहेत. मग बऱ्याच जणांनी केले होते पण ते PDF उडून गेली, मग काही जणांचं ते हरून गेलं, मोबाईल फॉरवर्ड झाले, असे बरेच कारणं दिली जात आहेत. आपल्याकडे कारणांना काही कमी नसतं असो, पण आता बऱ्याच जणांना प्रश्न पडलेला आहे. आता आपल्याकडे मार्क मेमो नाही आहे, ते मार्क महत्त्वाचे आहेत, ते मार्क मेमो असल्याशिवाय पुढले कार्यक्रम आपले पूर्ण होणार नाही आहेत. मग आता करायचं काय, काळजी करू नका. जी काही MSC पुणेची वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर जावा, आणि त्याच्यामध्ये शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीचा निकाल म्हणून लिहिलेला आहे त्याला क्लिक करा. त्याच्यामध्ये 5-6 PDF दिलेले आहेत, त्या सगळ्या PDF डाउनलोड करा.
तुमच्या कोणत्या पीडीएफमध्ये तुमचं नाव आहे ते सर्च करा आणि तुमचं नाव मार्क झालेलं आहे आणि त्याच्यानुसार स्क्रीनशॉट जरी काढला तरी भागून जातं, त्यामुळे जास्त टेन्शन घेऊ नका. आता माझं कसं होईल, मी डाउनलोड करूनच घेतलं नाही, मग आता कसं करावं, मला त्या रजिस्ट्रेशन करता येईल का नाही, असे बिनकामाचे टेन्शन घेऊ नका, रिलॅक्स राहा. जावा ती PDF डाउनलोड करा, त्याच्यामध्ये तुमचं नाव कुठं आहे ते सर्च करा, त्या नावाचा किंवा त्याच्यावरचे 5-6 मेंबर, त्याच्याखालचे 5-6 मेंबर, तेवढा स्क्रीनशॉट काढून ठेवा आणि त्यांची प्रिंट काढून ठेवा, बस एवढंच सफिशियंट आहे. ह्याच होता आजच्या महत्त्वाच्या 2 गोष्टी. आता खूप जणांना राग आला असेल की रजिस्ट्रेशन कधी करायचं, पोर्टल कधी चालू होणार आहे, याविषयी काहीच बोलले नाहीत. मी ह्याविषयी ह्या व्हिडिओमध्ये नाही बोलणार, दोन मुद्दे बोलायचे होते ते बोललेलं आहे असो. आणि सर्वात महत्त्वाचं, आता ज्यांना शिक्षक पात्रता परीक्षेची तयारी करायची आहे, ज्यांची आणखीन TET निघाली नाही आहे, त्यांच्यासाठी महत्त्वाची गोष्ट, आपल्या चॅनलवर TET संदर्भात भरपूर व्हिडिओ आहेत, नोट्सचे व्हिडिओ आहेत, ते तुम्ही पाहू शकता. आता जे आणखीन 2023 किंवा आता पुढे 2024 TET परीक्षा होणार आहे, ते ज्यांना द्यायची आहे, अशा सर्व इच्छुकांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा की आम्हाला मिशन TET ची म्हणजे मी TET ची तयारी करायची आहे, त्या संदर्भात माहिती द्या, त्या संदर्भात नोट्स द्या. जर खरंच TET ची तयारी करायची असेल किंवा TET चे व्हिडिओ बघणारे खूप जण असतील, तर आपण TET च्या नोट्सच्या व्हिडिओची सिरीज परत एकदा चालू करू. आता पूर्वी जे व्हिडिओ टाकलेले आहेत, आपण विज्ञान टाकलेला आहे, इतिहास टाकलेला आहे, भूगोल टाकलेला आहे, मानसशास्त्र सगळं पूर्ण केलेलं आहे. आता इतिहास भूगोलच्या ज्या काही नोट्स होत्या, विज्ञानाच्या काही नोट्स होत्या, त्या सर्व हस्तलिखित होत्या. आता येणाऱ्या काळामध्ये त्या हस्तलिखित नोट्स ह्या आपण टाईप करून तयार केलेल्या आहेत, त्यावर आपण व्हिडिओ टाकायला चालू करणार आहोत. पण त्याला वेळ आहे. जर तुमची इच्छा असेल की TET च्या नोट्स हवे आहेत, त्याचे व्हिडिओ चालू करा, तर आपण ती सिरीज परत एकदा चालू करू. आता खूप आहे, आपला भूगोल अर्धा राहिला होता, इतिहास 10वीपर्यंतचा राहिला होता, 6वीपर्यंत झाला होता, 7वी 8वी 9वीचा राहिलेला, 10वीचा पूर्ण केलेला आहे, असे बरेच व्हिडिओ आहेत. ते त्या नोट्स आहेत, त्या आपल्या TET ला उपयोगी येणार आहेत. त्याची सिरीज चालू करायची असेल तर ते कमेंट बॉक्समध्ये सांगा, किंवा TET संदर्भात आणखीन काही माहिती सांगायची असेल किंवा माहिती हवी असेल तर ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा, म्हणजे आपण पुढल्या व्हिडिओमध्ये TET च्या संदर्भात संपूर्ण एकदम व्यवस्थितपणे सविस्तर माहिती देऊ. तर ठीक आहे, आजच्या या व्हिडिओ एवढंच ठीक आहे. आणखीन जास्त व्हिडिओ वाढवायचं नाही, जे काही महत्त्वाची माहिती होती ते तुम्हाला दिलेली आहे. हां, आणखीन एक सर्वात महत्त्वाचं, आपण एक दुसरं चॅनल काढलेलं आहे टिप्स फॉर TET अपडेट्स म्हणून, त्या चॅनलवर पुढला व्हिडिओ हा आपला इयत्ता 1 ते 5वीचा टेट एक्झाम झाल्यानंतर मेरिट कसं लागणार आहे, किती लागणार आहे, फक्त 1 ते 5वीचं सांगतो. 1 ते 5वीचं मेरिट कसं लागणार आहे, कोणत्या गोष्टीवर 1 ते 5वीचं मेरिट ठरतं. आता BEDचा ब्रिट कोर्सचा निकाल लागल्यामुळे BED हे बाद झालेले आहेत, मग त्याचा खूप मोठा इम्पॅक्ट ह्या 1 ते 5वीच्या मेरिट लिस्टवर पडणार आहे. मग तो मेरिट कसं ठरवलं जातं, मेरिट कसं लागतं, त्याच्यासाठी कोणत्या बारीक गोष्टी आहेत, त्या सर्व आपण त्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तो व्हिडिओ हा ह्या मेन चॅनलवर येणार नाही आहे, हे गोष्ट लक्षात घ्या. दुसरं चॅनल आहे टिप्स फॉर TET अपडेट, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिसेल, इथं वरती आय बटनावर सुद्धा दिसेल, किंवा खाली इथं दिसत असेल टिप्स फॉर TET अपडेट, हे जरी सर्च केलं तर ते चॅनल तुम्हाला सापडेल. ते चॅनल प्लीज सबस्क्राईब करा, सबस्क्राईब केल्यानंतर लाल रंगातलं बटन दाबा, त्यानंतर बेल नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे नंतर व्हिडिओ टाकला की त्याची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. आणखी परत एकदा सांगतोय की 1 ते 5वीच्या मेरिट कसं ठरतं, मेरिट कोणत्या घटकावर अवलंबून आहे, मेरिट कसं लागेल, कट ऑफ काय आहे, सेफ मार्क किती आहे, ते सगळं आपण त्या व्हिडिओमध्ये एकदम सविस्तर विश्लेषणात्मक आणि मुद्द्याला अनुसरून सत्य ती माहिती आपण त्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तो व्हिडिओ टिप्स फॉर TET अपडेट ह्या चॅनलवर येणार आहे, त्याचे लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तर लवकरात लवकर ते चॅनल सबस्क्राईब करा, लाल रंगामध्ये सबस्क्राईब बटन आहे ते दाबून त्यानंतर बेल आयकॉन ऑन करून ठेवा. लवकरच तो व्हिडिओ येईल, 1 ते 2 दिवसांमध्ये मी तो व्हिडिओ त्या चॅनलवर टाकणार आहे, मेन चॅनलवर नाही आहे आत्ता सांगतोय. आणि आणखीन एक दुसरी गोष्ट, आपलं टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, त्या टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला इथे दिसत असेल, किंवा टेलिग्रामवर जावा टिप्स फॉर TET बाय अक्षय विरकर, इथं जसं लिहिलेलं आहे तसं जाऊन सर्च करा, तुम्हाला चॅनल दिसून जाईल, ते आपलं जॉईन करा टेलिग्राम चॅनल. तर ठीक आहे, असो जेवढं काही सांगायचं होतं तेवढं सगळं सांगितलेलं आजच्या या व्हिडिओमध्ये, एवढंच ठीक आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ पाहून तुमचा काही फायदा झाला आहे असं वाटत असेल तर आणि तरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.